संवर्धन मानवता विकास संस्था व कोकणी मालवणी सामाजिक संस्था या सामाजिक संस्थेसाठी आम्ही हा कार्यक्रम करत आहोत। रसिकांनो, दिवाळी तर संपली आहे, पण आपण तिच्या गोड आठवणी मनात परत जाग्या करूया। दिवाळी म्हटले की सर्वांना हे गाणे नक्कीच आठवते। दिन दिन दिवाळी, गाय म्हशी ओवाळी, गाय म्हशी कोणाच्या, लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा। तर अशा प्रकारे हे गाणं गात गात आणि एका हातामध्ये फुलबाजा घेऊन, तर कधी तडतडी फुलबाजा घेऊन गोल गोल फिरवत हे गाणं नक्कीच लहानपणी सगळ्यांनीच गायलेलं असणार, हो की नाही? तर ह्या आठवणी आपल्या ह्या दिवाळी संध्यामध्ये नक्कीच जाग्या होतात। आणि त्याचबरोबर माझी अजून एक आठवण आहे की माझे वडील मला एक गाणं शिकवायचे, कारण दिवाळीची सुट्टी पडायची, तर त्याच्यामध्ये ते एक गाणं, सुंदरचं गाणं आम्हाला शिकवायचे। ते कसं एक नाजूक आठवण आहे। आली दीपवाळी गड्यानो, आली दीपवाळी, रोज रोज शाळा नको तो आला कंटाळा, 4 दिवस आता मनाला कसली ना चिंता, आली दीपवाळी गड्यानो, आली दीपवाळी। तर हे जे गाणं आहे ते माझ्या मनामध्ये खोल असं रुजून राहिलेलं आहे। वडील आता नाही आहेत, परंतु प्रत्येक दिवाळीला त्यांची आठवण आली की हे गाणं नक्कीच म्हणजे मनात रेंगाळायला लागतं। तर अशा सुंदरशा नाजूक काही चांगल्या आठवणी असतात, काही अशा वेगवेगळ्या आठवणी सगळ्यांच्या असतातच। त्या सगळ्या आठवणी आपल्या जागृत होतात। तर रसिकांनो, दिवाळी का साजरी केली जाते यामागे सुद्धा आख्यायिका आहे। अर्थात आपल्याला प्रोग्राम पाहायचा आहे हे माहिती आहे मला, परंतु मी शॉर्टमध्ये सांगते। पहिली आख्यायिका अशी आहे की काली मातेने नरकासुराचा वध केला, तो दिवस आपण नरक चतुर्थी म्हणून साजरा करतो। आणि दुसरी आख्यायिका म्हणजे सत्याने केलेला असत्यावरती विजय। प्रभू रामचंद्राने रावणाला मारले। प्रभू रामचंद्र हे सीतेला घेऊन ज्या दिवशी अयोध्येला परत आले, तेव्हा सर्व नगरवासियांना खूप आनंद झाला। त्यांनी पावलोपावली दिवे लावले, पक्वान्न केली, विजय पताका उभारल्या आणि आनंद उत्सव साजरा केला। तर प्रभू रामचंद्रांच्या अयोध्येला परत येण्याचा दिवस आपण दिवाळी सण म्हणून साजरा करतो। तर आपणही या कार्यक्रमाची सुरुवात प्रभू रामचंद्रांचं भक्तिगीताने करूया आणि दिवाळी सणाचा कार्यक्रम आपण सुरू करूया। तर गाण्याचे बोल आहेत, बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं। हे जुबिन नडियाल यांच्या अल्बममधील गीत आहे। प्रस्तुत करत आहे विद्या पवार आणि मी स्वतः।